नागपुर जिला अधिकारी रविंद्र ठाकरे को शिवसेना प्रमुख और विधायक दुष्यंत चतुर्वेदी और शिवसेना के पूर्व उप प्रमुख शिवसेना दीपक पोहेंकर के मार्गदर्शन में एक बयान जारी किया गया। कलेक्टर ने अनुरोध किया गया कि वे लोगों को या तो बिस्तर उपलब्ध कराए या उन्हें ऑक्सीजन सिलेंडर मुहैया कराए। जय महाराष्ट्र, मैं दीपक पोहेंकर। आज आम्ही नागपुर से जे जिला अधिकारी है त्यांना निवेदन दिलेला आहे। माझ्यासोबत आज शिव कामगार सेनेचे शहर प्रमुख सिद्धूभाऊ उमेदवार, तसेच आमचे वरिष्ठ शिवसैनिक संजयजी पांडे, भाविसेचे उपशहर प्रमुख शैलेंद्र आंबिलकर आणि आमचे मित्र विकी। आज आम्ही निवेदन यासाठी दिलं की नागपूर शहरामध्ये जी कोरोनाची परिस्थिती झालेली आहे, या कोरोनाच्या परिस्थितीमध्ये लोकांना बेड मिळत नाही आहे, आणि त्याचबरोबर जे लोक घरी उपचार घेत आहेत तर त्या लोकांना त्यांच्या घरी उपचार घेत असताना ऑक्सिजनची ज्यावेळेस गरज पडते त्यांना ऑक्सिजन सिलेंडर मिळत नाही आहे। अशा परिस्थितीमध्ये ऑक्सिजन न मिळाल्यामुळे खूप लोकांचा मृत्यू होत आहे, याची दखल प्रशासनाने घेतली पाहिजे आणि ऑक्सिजन सिलेंडर त्यांना प्रोव्हाइड झालं पाहिजे। यासाठी आज आम्ही जे आपले नागपूर जिल्ह्याचे रवींद्रजी ठाकरे नागपूर जिल्हा अधिकारी आहेत त्यांना आम्ही आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की यावर काही ना काही कारवाई करण्यात येईल। त्यांची आज त्यांची बोर्डाची मीटिंग पूर्ण मीटिंग सुरू आहे। त्याचप्रमाणे आम्ही हे आंदोलन किंवा हे जे निवेदन दिलेलं आहे हे आम्ही संपर्क प्रमुख आमदार दुष्यंतजी चतुर्वेदी यांच्या मार्गदर्शनाखाली दिलेलं आहे। जय हिंद, जय महाराष्ट्र।